My dear friends, good evening to all of you. As we are going to begin the singing competition on this great day, let us invoke God's blessing. Kindly stand, join your hands and close your eyes. In the name of the Father, and of the Son, and of the Holy Spirit, the Lord be with you. Let us pray. Heavenly Father, we thank you and praise you for bringing us together this evening on this great day, a sense of confraternity, celebrating 140th anniversary. Lord, we bring before you all our members, the present members, committee members, all those who are going to take part in this singing competition, our band people, catering people, all those who are going to be associated with this event. We also bring before you all our well-wishers and the sponsors. Lord, bless each one of us with good health of mind and body. Lord, through this event, help us to experience your love, care, and concern. At the same time, help us to give the witness to you. You are the Lord, Master, and the Savior of the world. We also remember and pray for all the past members. Lord, grant eternal rest to their souls in your kingdom. Lord, help our children, our youth, to carry on these customs and its traditions, because through this, whatever we do in the name of the Lord, and help us to grow, to be together, to be united in whatever we all do and we sing. We make this prayer through Jesus Christ, our Lord. Amen. The Lord be with you. May Almighty God bless you, the Father, Son, and the Holy Spirit. Amen. Program in a short while. Savla, Gavala, Ani Dhankyan, your confraternity is a Sola Gazwala. Me, Amerilisa Gonsalves. Ani me, Anastasia D'Souza, Mana Pasun Tumsa Swagat Karta. Confraternity kai hai te tumana maiti hai na? मी तुम्हाला सांगते. The St. Joseph Confraternity was established in the year 1884.
Since its establishment, the aim has always been to lead a moral Christian life, taking the model example of our patron saint, Saint Joseph. It was started to bring together the villagers of the parish to help and assist the priest in carrying out various religious activities. आपले कॉन्फ्रटनिटीचे चेअरमॅन नेहमीच आपले पॅरिश प्रीस्ट असतात. ही इज ऑल्सो नोन ॲज द हेड ऑफ द असोसिएशन ऑर अ स्पिरिच्युअल डिरेक्टर. देर इज अ कमिटी दॅट वर्क्स टुवर्ड्स द इयरली प्लॅनिंग ऑफ द ॲक्टिव्हिटीज अंडर द कन्सल्टेशन ऑफ द चेअरमॅन. दीज ॲक्टिव्हिटीज आर दॅन एक्झिक्युटेड बाय ऑल द मेंबर्स ऑफ द कॉन्फ्रटनिटी कलेक्टिव्हली. ओवर द इयर्स द गोल ऑफ द असोसिएशन हॅज वाइडन्ड from not only serving the church and the activities, but also all of mankind. Sanzudeche besaushi gele 140 varshashi confraternity members tarvarvalanche pan taishet tyanche karya pan khup varle. Their work towards the church and serving all is rightly captured in their association's tagline, which is joy of serving. On 1st May 2024, the St. Joseph's Confraternity will complete 140 years. On this joyful and glorious milestone, the association has organized this East Indian Singing Competition. Aple aajche competition cha title hai Saujyache besav hai aple saglyanche kutumbavar manun 140 varshashi chaltav varvallanche pavlavar. I request all the singers to be ready since we will be starting the program in a short while. Thank you. Item number 2, Cultural Urta Duet, Sanskruti Cha Abhiman, Gavna Stani Ani Sinjala from Dongri. आपली रुजलेली 17 जातीशी आता मोबाई भरली ना मोजकी दिसतात आपली कॉम्पिटिशनचा सोला ते येतात संस्कृती टिकवाला इस्ट इंडियन लुगरी नसून कंबरेला ओपनिंग कोरत चोरतात गावाला वारवल्लांचा याद परत आवकताला वारवल्लांचा याद परत आवकताला मिसाला जावाचेसाठी पांढऱ्या ओली घेत्या डोक्यावरती आठवर पोरीचे वेल माथ्यावरती ओली वापरीत मांडवासाठी करता नखरा वारवरी लपला इष्ट इंडियन खरा खाकी कलसावन खालीत पण यान पांढरा
शेतान जावाला नसत सुरका टोकरा आताचे जेवण अंगावर दिसते त्यांचे नखरा उगरा आताचे जेवण अंगावर दिसते त्यांचे नखरा उगरा रीतीवरती ढाकण पडलंय चुलीवर चांबी जेवण भासलंय इष्टीने सारखं नाही कोण वागय नवा पुरत सोला गासय सारे भाऊ बहिणी संस्कृती आपली नको विसरू कोणी जुन्या रीती हांत्या साखरे वाणी जागृत ठेवा आपले जाती माने आपली संस्कृतीचा अभिमान ठेवा आपले काळजा माने आपली संस्कृतीचा अभिमान ठेवा आपले काळजा माने टिकून ठेवा जशी टिकली ती संस्कृती वारवल्लानी सदा टिकून ठेवा जशी टिकली ती संस्कृती वारवल्लानी आपो आपले संस्कृतीचा अभिमान ठेवला पाहिजे प्लीज कलेक्ट अवर मेमेंटोज फ्रॉम द मेंबर्स तसंच आता आपण घेऊया सिरियल नंबर 3 जे आहे सिरियस सोलो मानव जातीला तार गावणार आहे मतेश फ्रॉम कांदिवली ही कहानी हाय खरी महेशी दोघ जण ती चाली संसारी गारी खाऊन पिऊन सुखी होती तरी नव्हती मोठी शावकारी नवीन असती वराडलो ती करतो ती औलादीची तयारी एक वादलांती त्यांची फसली जैशी होरी ना सोन्यासारखं जिन त्यांचं साप जाईली लाखारी एक दिस गरान बायको पल्ली चक्कर येऊन थोरी नव नवऱ्यानी तिला नेली दरी डॉक्टरनी तपाशी तुस्तिला
मला आईसा तो सलाम लागेल रगतीचा तपासावला रक्ताचा टाकला वाचून दुखाचा डोंगर कोसला कारण रक्ता नव्हता तिचे कॅन्सरचा गोला तिसरे टप्प्यान कॅन्सर होता पोचलेला नव्हता उपाय कोणता सरेला या दोन्हीं तिला बचवाला कोणीच पेकू सके नाही कोणाचे आईलेले वक्ताला पण पोरची कानी ऐकून आसू येतीन डोल्याला बरी करावला नवऱ्यान सुरू केली दर्पण कारण तिला बचवाला पाहिजे होता पैशांचा डोंगर देवला मंदी मदत मागितली जमविले पैशांचे थर कोण फायदा काय त्याचा जायला नाही जायली न तब्येतीन सुधर मोठे डॉक्टर या रोगाला नाही घालू सगळे यावर कारण थांब्याला लागलेले टोशाने आक्क पोकल केल तगर नवऱ्याची निजच उरून गेलती कर्ज जायले तर माथ्यावर ना जास्ती दिस मी जगणार नाही बायकोला परून गेलती खबर बोल्यान नव्हती भगवतीची हालत नव्हती अंगान रेली तिची ताकद नोत दुख नतीला सोसत पुरीचा झालता सांगारा साप आटून गेल तर गत रातीस आतुरून जय शिरेल किती तर परत नवऱ्यान तिला देऊन शिमा करी घेऊ कसट कारण मयातीवर होती गट जगवाचे साठी दिला खूप करी तो मेहनत पुन्हा का या कानीचा कैसा पुर जायला शेवट एक दिस लरत बाय कोणी नवऱ्याचा हात घेतला हातन बोलली काय दुख न माझ आत होय नाही माशी सन मरणाची वाट मी बघितय रत्नारा पाठी बिनयावतन त्यातो तुम्हीच द्या मुक्ती तुमचे हातीच देऊन मरण आसन पाप करू कैस पहिला मानलं त्याच मन कोण काळजाचे तुकऱ्याला तर परत कसपर बघित रे वातुरून बोलला करच नार माफी कर माव वेल आईला कठन छातीवर आटे ऊन तिचे तिच्या नाऱ्यात पारिल्या ठन बायको त्याची मर तूस बघा
जाती तो कोणशी चिकार बोलला नरक भी नाही मला मिळणार सोत्या जाऊन कायद्या पोर सोत्या विरोध दिली तक्रार कारण कोणाला मारावसा नाही माणसाला अधिकार बैसलेले माणसांजो कराई चार परत नवरा हाय का गुन्हेगार आयुष्य वक्तावर कोण काय करणार जेजूस माऊले हात चोरून तू को करतावल जार का आयुष्य रोगांशी आके मानव जातीला तार आयशे रोगांशी आपके मानव जातीला तार बेगिन बेगिन बंदरा आपली मावऱ्याचे मेरीशी बघ लोक जमलाय सारा 800 माशांचा झटका लागलाय बघ आपल्याला कौरा ओटीवर आपले फुलेलाय बघ वागरान घागरा बेगिन बेगिन नको वक्त करू मावर बोटीनिशी देऊरू आपले कामाला वाऊ सुरू मावर देवरावच काम सारू बेगिन बेगिन नको वक्त करू मावर बोटीनिशी देऊरू आपले कामाला वाऊ सुरू मावर देवरावच काम सारू आपला माशाशी भल्लेला करू माझे मायेच्या नावारू मावऱ्याला बरं पहिला मारू सगळंच टेम्पो मनीस भरू वात फोन कराव आन या पाऱ्यांना कलवाव कापार की मोठी गोली माश्याशी आपली हाय भल्लेली बाव कापार की मोठे कोट करून ना पुसगले सरप सार द्याव दर्याची मिलेले धनाशी आपण पटकन मोकली व्हाव नको नको तुम्ही आयसा दोन माशे काढतय अन्न कापीते आके शेजोलान वाटीतय उपायला मी फोन करतय काका बोली तुम्हा न पाठवीतय माशे
काशी काढते अन्न कापी ते आकेशी जुलान वाटी ते तू पायरीला मी फोन करते काका बोली तुम्हा नाव पाठवी ते आपू दोन डोंड्यावर पायी किल्ला कोंबरे बकोर कापिल्यान कै पहिली आज्ञा काय शिकवी ते ते तुझं माऊलीलाच मानिलंय तासान घागरा तू किला कारण माश्या शीतला तेजस माऊलीच नाव घेऊन आम्ही लागलो नाचावला मासाची न भोताची कमाई डबलची आपल्याला बँकेचे काढलेले कर्जाशी आत झटकन होईन मोकला आवडे माशे घेता घेता भारी पल्लम बोटीला एके फाऱ्याच मावरण दिलं आम्ही उनून नको आला 800 माशांचा झटका लागलाय हाय हाय पाहिजे कला 100 माशे त्यांना बी मिल्या नाहीशी माहिती मिलय मला आपले जे दुष्क्रिस्तान ठेवून आपला मान दिलय पैशांची खान पादरीला भेटेन मी देवला न 2 लाख देवलाला करीन दान दुष्क्रिस्तान घेऊन आपला मान दिलय पैशांची खान पादरीला भेटेन मी देवलान 2 लाख देवलाला करीन दान आपला कोली दंदाई हाय आपली शान मीठी आईल्यावर अंगान गोरी झालं बिवार वाक्यान धंदा करू आपू जोरान गोरी झालं बिवार वाक्यान ऑडियन्स जोरदार ताल्या वाजवा फॉर क्रेल अँड व्हेरोनिका मेला मेला माझा बघा तोच दर मेला गेला गेला माझा तो चावट जॉनी गेला गेल तू काल येतेला मुठ माती देवाला नाही का एक गोरीनी पसंत केलं तैला रूपाला ती गोरीन मी कोल साकाला तरी बघून तिनी मला माना डोला मनान माझे ती भरली ती मॉली आईस्क्रीम जशी मँगो डॉली गोए करीन ती बावली न मी कोली रेवाला हाय हिरकोली नाही का येऊन ती माझे मेरी मला बोलली ये बागाचा बन तुमाली तिची वार्ता ऐकून आईली वशाली न तोंडांची लाल भिगल्ली तेरखप तुझ घेती गेलू तिला चोपाटी लाटा बघून ती बोलली तिला वाटतय भीती मनई का घेतलं दरी न मारली तिला मिटी मिटी मार तुशी पायनी वाजिली शिटी शिटी ऐकूस तिनी मारली तनशी पलपट्टी सोरून तिला घेती गेलू तिची स्कूटी
काय करील आता ती मौली बिचारी कोणो तिचे मेरी तिची फास्ती मला लागली बघा भारी म्हणून गेलो परत किनारी मला बघतूस धावत ती आईली माझे दरीन तोंडाव घेतली गोरी बोली मया तू अस करतय मी खरी तुझी स्कौट घालील ही कोंबरी पाटी फिरून जव मी पोचलो घरा आमोशाची रात होती न वाजलो त्या बारा नाही का दार उगरी तुझ भल्ला मला ही वारा कारण सामनीस दिसला तो जॉनीचा चेहरा बोलला बचवाला मी आय लव तुला दो जारा ये मौली साठीच धाकलव मी धरती भुरा सांगतय तुला मी माझी खरी कहाणी होती माझे दोस्ती मनी दोन दिस पहिला फुगलेलो आम्ही मारून फेनी न रंगान आलती जवानी पापले ठराला हात घातला खाली जव मीनी बोंबिल आईला हात मनी त्याच धक्क्याशी दुखू लागल काल जा मनी न मातीचा झालो मी धनी त्याच धक्क्याशी दुखू लागल काल जा मनी न मातीचा झालो मी धनी न मातीचा झालो मी धनी ऑडियन्स ताल्या वाजवा फोकलिफ्टन कोलासो थँक यू सगळ्यांचे वाट्याला देते बगासू तैसस हरिये क्याला भोगावा भी लागते धूर कुन कोने मांसावर नोको ये आवरे तुक भासून जल पोटा चिबू या मुंबईचे शारण घरलेली कानी याद असेल तुम्हाला अजू फरक या कानी मनी तिचे नवऱ्याची जाईली असेल चू त्या पण मेसरानी कोले जीवावर मालली अशील कलाफू नवरा बायको दोग ती संसार करतो ती तीन वर्ष पदरन त्यांचे औलाद नती रचणाऱ्याला करीत विनंती माझी औलादीशी भरून देवाटी तवा संसारान येल सुख सुलाईन शांती मागणी त्यांची वरचे रचणाऱ्यांनी आय केलती न तीन वर्षाचे मगशीन ती पोटाशीन होती बालतपणासाठी घर आलती
सोबीवन फुलासारखी छोकरी जलमलेती त्यास छोकरीची इका निघल्ली मोठी सोकरीला दिला जलम न चार महिन्यांचा झालता वक एक दिस ऐसा उंगवला तिचे जीवाला बरन तो वाट इस्पितला नेलं तिला बापूस होता सोबत न पाणी काय तो होता त्या दिस कोसलं उपचार करून सोकरीवर ती घया निघाली पर दोपारचा होता पार तो रेलगाडींशी परवास कर त्या रेलगाडीचे रुलावर पाणी चालले तासा सतन कार्याव त्या पूरण त्या चाल उभी होती त्यांची रेलगाडी ठेसनाने पोचली ती दोन तास जायली तरी तवा चालत निघाली माणस सारी येऊ रेलगाडींशी उतरली अस्तुरी न तिचे औलाद दिली बापासची दरी बाजूशी नाला एक वातो ता भारी माणस येवा जावाला जागा होती तोरी त्यास नाल्यान पल्ली माईची सोकरी माई बोंबा करून हंबराली ती कौरी कमाची सोकरीला वाचवा कोणी तरी खबर तयम पर तू माणसांच्या पल्ल्या धावा शिपाईन तट रक्षंदल लागले तिचा शोध करावा बघणारी सगली माणस बोलतो ती कसो किरीती मिलून दे देवा कौरी वकत शोधती चा करून काहीच न मिलला पुरावा नाव निशांतीच मिटलं न आशेचा बीजला दिवा काय त्या मायची स्वप्न असतीन मोठी पण वकत यो आयला ती व आरवा आबालांचा चान जैसा जवला मणी टाकेल तैसच दुख सगल्यांचे वाट्या येईल
बघून नको यो कोल जीवाचा खेल जायला पश्चातापती कोणाला दोष देल न तिचा बाप बी कोणा पर मांगेल तक काल घरी आईशील कुसोकरीला माझे दुनीन शिनेल न माई पण बी माझ भाषेल जे तुझ कोणालाच नको ऐसावेल ज्यांची औलाची बालव त्यांना असेल जेजूस कोणालाच नको ऐसावेल ज्यांचे औलाची बालव त्यांना असेल जेजूस कोणालाच नको ऐसावेल ज्यांचे औलाद बालव त्यांना असेल मिलन ऑडियंस जोरदार तालियां वाजवा एंड प्लीज डू एनकरेज आवर सिंगर्स गावांचा याद केल दिस त्याची चांदी झाईल शेल का नक्कीस नाही पाच नाही पंची शंभर पाचशे नोटीस त्याला सोपान मिळले जैसे बक्षीस वारवल्लान रीती पालिल्यांना पुशीक लाव तरी हाव त्यास कौटान अर्धे कलाखाना इन केलं काम 10,000 मिले एके झटक्यान नोटा औरा शिकार भीती माणसाला बी होती चिकार सोला बरेपणाशी होईल पार दुःख अडचणी नयावी यार भेटून नारोल नहार कोंबरे केले मात आणले श्वासाचा घेतला आधार देशान वराड होतान तै नाही काय मोयाला असतान लजार करतान बीस मांगतान नाट पितान सगळं ते आपसान हाय माना जाणीन बी बघितल्या मी भी गेल्या त्या सोन्यात खऱ्या हानकान्या घरल्या कौरी नाती वराडून शी तुटल्या Thank you.
आल्या हान या रीती नैया पण मिसरान घरील्या हाती विश्वास ठेवा तो सांगते मावरती त्याचे शिवाय नाही बीची शक्ती आई त्याची धरती मंग कला भीती तो सांगते सुरा मावरती माझे चारावर घालते माती आणले श्वासात पाली तवरीती ही प्यार बोलता विलाय ती नशेल माहिती जेजूसला संभाला माला गाजू तरा का दावरून शिसूला नाही देवाचा जो मिळेल पैसा दान करू कंचे आश्रमाला तुम्ही सांभाला नाही ते होईल हल्ला करतीन डोक्यावर कवटांचा बोला मिरेन बाजूला मसला वाला मस्ती मजेन दिसायला आपला मिरेन बाजूला मसला वाला मस्ती जाम सगळ्यांना तर आज आपू आयल्या भैरव ज्वेलर्स कलीना लोकेश भाईपर कला य सगळं जे मी घातलंय ते मी अंशीच बनील तर मी असं ऐकितलंय की यांचे मेरी आता अजून नवे नवे पॅटर्न ट्रेडिशनल डिझाईन आले तर बघून घेऊया काय काय आहे कसे आहे लोकेश भाई गाव मनी शांतीन पैसे
पण आपले मेरे नसते वर्षी शिकारा चौदा बाप आय बाप मना सत्तर तरी लुगरा आंगा
वर निस्तय नहीं वाटे लाजर मजबूत हाई कंबर माझी शिवाय थोड्याची उमर माझी शिवाय थोड्याची उमर लवेल पण मुरणार नाही आई खबर लंगोटी निस्तन कमरीवर खाचरान हाकली तन्नांगर हा सो कर घलतन इजारी औलादी आमचा घलतन इजारी तू एक वर अडले ती नेसतय सारी तू एक वर अडले ती नेसतय सारी ती लावलुगऱ्याची पक्की गोरी संसोला असला दारी लुगरा नेसते सुनकारी लुगरा नेसते सुनकारी आमचे वक्तान पहिलास करीत बोली आमचे वक्तान पहिलास करीत बोली नात जमून गलास करीत बदली गावाने लुगऱ्यान पाहिजे घरान दिसलेली तिरी आतरीत ती नैरेली जुनी रीत जायशी वालून खाली जुनी रीत जायशी वालून खाली पण भारी भारी लुगरी जीव होतय वर खाली आमचे वक्ता नाही दिसली रंगी बेरंगी फुलवाली लुगऱ्याशी बायको कोण दिसली मोबाईल लुगऱ्याशी बायको कोण दिसली मोबाईल हिरकणी दिसतय ती कोळशाची खाणी हिरकणी दिसतय ती कोळशाची खाणी ईस्ट इंडियन वाटतय ती ख्रिस्ताव जाती जाणी लशल्य तुम्ही सारीवर वलखई नाही बेगीन सारीवर वलखई नाही बेगीन सारीवर आतवर अटान गवन सारीवर आतवर अटान पुन लुगराव तव तव आईलय उजेरान लुगरावानी साऱ्या निघाल्यान बायका निस्तान सन सोल्यान वराडान वांदे तन मिरवतान लुगरी बघून पुरुषाचे मनान ही लुगरी बघून पुरुषाचे मनान हौ चशी फल्ली कालसा लुगऱ्याची बिस्कुटची विलन काईक जन घालतन आंगान लुगऱ्याच्या सत्र्या वापरीतान रीतीची जरी झाली माती रीतीची जरी झाली माती उल्लुगरा चोली रेल हयात पर वस्ती उल्लुगरा चोली रेल हयात पर वस्ती वाऱ्यावर पसरेल संस्कृती जरी पोर बोलतील इलायती
श्रावण बोल तान मनात गाली आजूबाजू संगी सोयरी नाव ठेवी तान सगली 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 पली पली सगली यौज नानपली नवरी निंकै आतशली त्यांची साफ सरपली फुकल्याव पहिला हो तू सशी वागती जवान पोर डोकरी सोकरी सात घालतान मान अँटी ऐश्वर्या राय सारखी दिशे झाल्याव टुनटुन गती पहिला नात मानना ते आईलं तो झुकावांचा बळती आवतान माझा बघूनशी हिंदीन बोलतान मली कळती डोक्याला हात लावून बोला चुट्टूस माझा लागलंय पनवती आत नाती माना येतात गौरी तरी प्रसन्न कोणीच करी सारी सारी बोलतात कोळी हाय सारी सैशी काय का बेंडुकरी तातन माझी खोरी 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 भारी भारी इचार बल्लान मना पारी पवनी गेल मी नवरी पैसे मांडवा पुरी म्हणून सगळी लागले पनवती आत सांगते तू मला मी येतन बरी बरी नाती त्यात पैसे पाहुणे ऐका तुम्ही तुम्ही सोता मना बरा नवरा गोरा गोरा पाहिजे पोऱ्या मना गोरा नसावा उसाड गोरा पाहिजे तुम्ही बरा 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 येरा येरा जिओ माझा झाला येरा खरी खरी ये ना तई जर मारा वाग गेलो रे कांच काम नाही
करू सकयो तू जजेरी पहिला कामा चौवाग तू हो चार पोरांचा दिला तुला वनवास तरी वागीन जशी तू बिंदास चार पोरांचा दिला तुला वनवास तरी वागीन जशी तू बिंदास पहिला कामाचा वाग तू हो तसात खायला चेरी तू खाल्लास केत पाल्लास केत पाल्लास ना केत तू उठलास ही माहिती तुझी हाय मालास केत पाल्लास ना केत तू उठलास ही माहिती तुझी हाय मालास भरीला तुला मिनी घास तू जत्रा करून काललाय तरास चार पोरांचा दिला तुला वनवास तरी वागीन जशी तू बिंदास चार पोरांचा दिला तुला वनवास तरी वागीन जशी तू बिंदास दोघ जण काल गेलो आम्ही वाकनाला तपाशील मला थाक तर नी पहिला बोलला नलींचा मेंदू चेरी तुझा खपला मग मन भी थाकतय तपासून बोलला बाय नवऱ्यानी तुला हाय तरास दिली तव्हा डोप्यांशी पाय तुझे लागल्यान तू खावला गोल्या देऊनशी बोलला तो थाकर होऊन त्याची योगा चालू कर या गोल्या घे बरी होल कंबर सकाळ उठतो सूर्य नमस्कार कर या गोल्या घे बरी होल कंबर सकाळ उठतो सूर्य नमस्कार कर योगा करताना बोलला तो था करून त्याशी योगा चालू कर या गोल्या घे बरी होल कंबर सकाळ उठतो सूर्य नमस्कार कर या गोल्या घे बरी होल कंबर सकाळ उठतो सूर्य नमस्कार कर योगा करताना हसय मी कंबर कारण मंगाशी सोरी उठे कर वर्षी बागीतय माझा यथोबर पक्का खाणे टहया दलिंदर वर्षी बागीतय माझा यथोबर पक्का खाणे टहया दलिंदर माना हसतेस पण तू बी नाही काय कमती तुझे बी कुकरांशी ऐकू येतय मानस शिटी ऐकूनशी बैरा होत मी शेवटी गोल्या खाऊन याची अंगाई चाललाय मस्ती कंबर गेलाय तरी बगीताई कुस्ती थाकतर बोललाय उऱ्या मारू नको जेरी जास्ती भोक्याचे उशाला मावरा तो सोरील का मारावा तंगरा तरी थायल्यान फिसुलाची हार तरी टांगतन झाड
दारावर मागरा दरी थायलंड ठी सुलांती हारा दरी टांग तन दारावर मागरा माजीव तोंडन संपत्ती तन वाकर जाऊन खस्तान स्लोल तीन ती डुकरा आता सोबत नाही आता सोबत नाही जेवी तुला नकरा आपले पोरांना झाली पोरा आता सोबत नाही जेवी तुला नकरा आपले पोरांना झाली पोरा ओक्याचे उशाला मावरा तो सोडील का मारावा टांगरा जरी थायलंड जरी थायलंड ही सुलांची हारा तरी टांगतान सारावर माकडा जरी थायलंड ही सुलांची हारा तरी टांगतान सारावर माकडा माझे सोंगाल सापत येतान वागर जाऊन पस्तान उसलोल तीन ती डुकरा आता सोबत नाही आता सोबत नाही जेरी तुला नकरा आपले पोरांना झाली पोरा आता सोबत नाही जेरी तुला नकरा आपले पोरांना झाली पोरा आपले पोरांना झाली पोरा नसून होती दोषी मालक असून हालत त्याची होती नोकरा जैशी सोकरा बायको पोरीला ने बिनाचे वाला न करण डोकरा उपाशी न करण डोकरा उपाशी फायदा काय या जिनेचा औरी धन दौलत असूनशी बंगला कोंडवारा
वाटे त्याला मयेशी बोलावच तरी कुणाशी बायको त्याची मेल्या पाठी डोकरा गेलता वैता गुणशी डोकरा गेलता वैता गुणशी एक दिस विचार करी डोकरा वैष्णेला तल्याच्या बाजूला तव एक जवान पोरी ऐकी तय जीव देवाला तिचा जीव बदूनशी लागला कानी विचारावला बोली तो दार बी पैरून मला सोडून गेला वर्षी माझे माय पायजून घरांची हकली ल मला जीव देवाचे शिवाय नाही उपाय मा परदेला कानी तिची ऐकून डोकऱ्यांनी उपाय दिला बोलाव राशील ते संभालीन तुला न बारकी जीवाला डोकऱ्याला होकार दिला निर्दोष जीवाचा विचार करून पुन लोकांजून त्यांचे नात्याला कैक नाव दिली ठेवून परवा नाही केली त्यांजून लोकांचे जीबेला हार नाही म्हणून लोकांचे जीबेला हार नाही म्हणून सोकरीचे उंबरेचे पोरी शिवराडला ऐशी बोलली त्याची सून आन सोकरा बायको लागे ती बापाच घर दिल सोरून कुण त्यांचे पवित्र नात्याला कोणी घेतलं नाही समजून कोणी घेतलं नाही समजून डोकऱ्याला नव्हती कुरीची भूक त्याला साथीदार त्यात सुख दुःख वाटावला डोकरपणी मिलावा आधार याचेच करत त्यांनी दुसरून मांडीला संसार दुनिया काय बोलेल याचा केला नाही विचार खंदार तिचे पोटांचे गोल्याला केला त्याचा वारसदार बरे करम करून तरी लोकांजून घातले टिण्यांचे हार तुम तो डोकरा हाय जैसा देव दूताचा अवतार बरे करम करून तरी खांजून घातले टिण्यांचे हार तुम तो डोकरा हाय जैसा देव दूताचा अवतार तुम तो डोकरा हाय जैसा देव दूताचा अवतार सगळ्यांना आज मी आईलो भैरव ज्वेलर्स कलीना मने जे जे सगळं मीने घातलंय तर मीने आयस बनलंय आणि मी हमेशा आय येतो आता वेडिंग सीझन आहे आणि भैरव ज्वेलर्सचे मेरे खूप डिझाईन्स पॅटर्न्स आणि ऑफर्स आले तर मी बेगीनच आय आयलो तर लोकेश कैसा आहेस सोयरी साई
St. Joseph's Confraternity, a parish association established in the year 1884 by the villagers who were the then residents of Gauton number 1, 2 and 3. The confraternity consists of male and female members belonging to the East Indian, the Goan, the Mangalorean and the South Indian community. Its strength is 200 plus members. On the parish feast day, 1st May, every year there is a solemn procession with the main celebrant and the parish fathers to the church, which is thereafter followed by the feast mass. The confraternity has kept on its legacy of its forefathers and celebrates the feast of the harvest, famously known as Agera. On the first Sunday of November, every year, a procession is taken round the village with the statue of Saint Rock. The Saint Joseph Confraternity organizes the Holy Week services. On the Feast of Christ, the Universal King, a procession with the Blessed Sacrament is taken round the church compound. For the past 14 years, the confraternity organizes its annual ring football tournament, wherein 50 to 60 teams from all over Mumbai suburbs participate. A drawing competition is organized every year on 14th of November for the school students. In the year 2009, St. Joseph's Confraternity, in its history, marked the 125 years of its establishment with a grand 3-day program. In the year 2014, St. Joseph's Confraternity organized a 2-day program wherein Mr. Moses Gomes and Mrs. Jean Gomes were the chief guest. A special performance by the fame of village people, Mrs. Hazel Parikh. In the year 2019, St. Joseph's Confraternity organized a children's East Indian singing competition and Josephite night. Truly notable and remarkable. कला हाय मावळलेला शोभेचा चांद जसा चौलांदपलेला काय झालं ते सांग मला आयशी कांदी जायलंस कला काय झालं ते सांग मला आयशी कांदी जायलंस कला सगळं काय माहिती असून तुम्हाला कणाची शास्ती नाही वाटते सोला तो दरी आयलेला
पावळी कला तू पल्लेस दास्तीन माझे मैथे जो स्पिन सोकरीचं वरा तंक्यान करून दावरीन आवडते तुझ पावनी घरण भरतीन नाटीस वस्ती उरेतीन मांडवा पासून पास पाच निवगा जीतीन पहिला मिरगा रीतीन मनवाचा मान पण करतीन जवला वांगी पोल त्या दिसतलतीन सुनाला इत पोर शेजलन फिरतीन काय ती घुमट वाजतीन पापऱ्या लोणच करावा बायका येतीन आवरी कला तू पल्लेस दास्तीन माझे मैचे जोस्तीन सुक्रीचा वरा तंक्यान करून गावीन आवडते तुझ पावनी घरान भरतीन माझी स्वस्ती उरेतीन मांडवा पासून पास पाच निवगा जीतीन वराडाची पहिला मिरगा रीतीन मांडवाचा मान पाल करतीन चौला वांगी पोल त्या दिसतलतीन सुनाला इत पोर शेजलान फिरतीन काय ती घुमटा वाचतीन पापऱ्या लोणच करावा बायकाव येते चे पाण्याला धमाल गौरी येल माझ्या वास्तूस पाहुणी नास्तीन तू कोण ढेल चौवरू माई निंगे बघावा गाव लोक आखा जमे चौवरू माई निंगे बघावा गाव लोक आखा जमे मोयाची मांग सुरवत बघावे पिऊन जास्ती नको घालवू तुम्ही वेळ विजय दिसू नवरी आवडती पहिला लागे जोरा तो नवरी नवरा माझ्याशी मिरवीत येत वरळ घरा नवरा नवरीला बैसून मांडवा बुरा भेट घेत संगी सोयरा नाचून गाऊन सोला गाजवीत बरा नवऱ्याची माणसं येत नवरी घरा ती सांजे पारा गाणी गाऊन काय ते पारखीत सारा नवरी निंगे जवळला सासर वारा वाहून हसवाच्या दारा सावरती पहिला लागे जोरा तो नवरी नवरा माझ्याशी मिरवी देत वरड घरा नवरा नवरीला बसून मांडवा पुरा भेट घेत संगीत सोयरा नाचून गाऊन सोला गाजवीत बरा नवऱ्याची माणसं येत नवरी घरा ती सांचे पारा गाणी गाऊन काय ती पाकीत सारा नवरी निंगे जवाला सासर वारा वाहून नाचवाच्या दारा वारवल्लांचा आईसा होता धरा वरडांना मजा काय येतय बाजा सोडून पाहुण डीजे वर नाचतय तया चावणाची वाशान ता वास्तू सगळं खपत तया चावणाची वाशान ता वास्तू सगळं खपत परवा नाही कवऱ्या बी खपल्या नोटी काय नाही पडणार कमती वरड गाजू पालून इष्टिनियन रीती इंद्याल सर्प देल ठेव जेवणासाठी पिवाला दारू गावठी आजे पण पडती नाखे वराडी जवान पिरीला करता विनंती ठेवा द्याला मंदी रीतीवरती नको वराव माती इलायतीन कल्चर बोलता संस्कृती आपली ठेवा जिती कापूरची पिरी लयाची द्यावी माहिती परवाने
कवऱ्या बी खपल्या नोटी काय नाही पडणार कमती वरड गाजू पालू निष्ठीन येणारीती इंद्या सरपतील देव जेवणासाठी पिवाला दारू गावठी आजे पण पडतील ना केवराडी जवान पिढीला करता विनंती ठेवा त्यांना मंदी रीतीवरती नको वराव माती लाईटिंग कल्चर बोलतान संस्कृती आपली ठेवा जीती कापूरचे पिरीला याची रावी माहिती कापूरचे पिरीला याची रावी माहिती कापूरचे पिरीला याची रावी माहिती वराट गाजलं का नाही आता आपण घेऊया आपलं वेलकम सॉन्ग जे कंपोज केलं आहे शेल्डन हेनरिक फ्रॉम गोरा यांनी वी रिक्वेस्ट मिस्टर शेल्डन हेनरिक टू प्लीज कम ऑन स्टेज या गाणं आपल्याला सांगते काय सोशल मीडिया म्हणजेच व्हॉट्सअप आणि यूट्यूब नसताना भी आपले ईस्ट इंडियन सिंगर्स खूप गाजले ¡Gracias!
असा बोलली या कुटुंब है एक जोटी सावजूचे जंबे सामावर आम्ही सावजूचेची कोकराती कोणा बायकांची मिलू शक्ती जैशी मोठी आजचे चीफ गेस्ट मिस्टर गॉडफ्री पेमेंटा आणि मिसेस सिप्रियाना पेमेंटा यांचं स्वागत करू. गॉडफ्री पेमेंटा हे मरोचे रेणारे हन आणि लेट कार्डिनल सायमन पेमेंटा चे सोयरे हन. ते ॲडव्होकेट हन ते आपले सगळ्यांना माहिती आहे, पण तैसंच ते एक सोशल वर्कर बी हन. ते नेहमी आपले ईस्ट इंडियन कम्युनिटी राईट्ससाठी उभे असतात. He is also a trustee of the Watchdog Foundation, which takes up the matter of individual and the community at large. He also deals with matters relating to real estate regulatory authority. We often hear or read his name in newspaper articles, and we have also seen him debating about various issues on news channels. Ani te boltanna, behind every successful man is a supportive woman. With Mr. Godfrey Pimenta, we have his wife, Mrs. Cyprina Pimenta, also accompanying him tonight as our chief guest. आम्ही तुमचे खूप आभारी हाव का तुम्ही आजचे चीफ गेस्ट होऊन या सोहळ्याची शान वारविली. तैसच आपले गेस्ट ऑफ ऑनर हन मिस्टर पीटर फ्रॉम संजय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी उत्तन. आम्ही त्यांचं पण खूप स्वागत करता. आता आपू बुके देऊन त्यांचा सगळ्यांचा सन्मान करूया.
आपण बुके देऊन सन्मान करूया सेंट जोसेफ कॉन्फ्रटर्निटीचे चेअरमन फादर सायमन लोपेज यांचं. तसंच आपले चीफ गेस्ट मिस्टर गॉडफ्री पिमेंटा आणि मिस सिप्रियाना पिमेंटा यांचा पण सन्मान करूया. आपले गेस्ट ऑफ ऑनर मिस्टर पीटर फ्रॉम संजय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी उत्तन यांचा पण सन्मान करूया. आता आपण निकोलस अल्मेडा जे एक सोशल वर्कर हान त्यांचा सन्मान करूया. आता आपले प्रेसिडेंट स्टीव्हन क्रियाडोचा सन्मान करूया. आणि आपले व्हाईस प्रेसिडेंट लिगोरी गोन्साल्विसचा आपण सन्मान करूया. फादर सायमन आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करताव का तुम्ही प्लीज दोन शब्द बोला आम्हाला. Honorable Chief Guest, Pimenta, all the committee members, and my dear friends, once again I extend a very hearty welcome to all of you, to all those who are gathered here, and I would like to thank the all the committee members. The confraternity committee members, they have been working very hard for last 3 months, and this is a very large scale program. I also like to thank all the sponsors, well wishers, because of their support and cooperation we have been able to organize this program on the 140th anniversary of the Saint Joseph Confraternity. So once again, welcoming all the singers, all those who have taken part in this competition, welcoming them and thanking them for taking part in this competition. As we'll be coming to end of this program, maybe by 10 o'clock. Now we are on the serial number 19. There are 10 more
participants are going to take place. So for them also, I congratulate them and wish them all the best for their singing. As we have come towards the middle of this program, once again, I would like to thank all of you, all the audience, for taking out some time from your busy schedule and to be here this evening, appreciating all our organizers and all our singers. So once again, thanking one and all. Thank you, Father, for your kind words. Please give a round of applause. तैसाच आपले चीफ गेस्ट मिस्टर गॉडफ्री पेमेंटाला रिक्वेस्ट करताव का तुम्ही दोन शब्द बोला. हॅलो, मी तुमचा जरा जास्ती टाइम नाही घेणार, कारण फादरनी जसं सांगितलं आपली 10 गाणी अजून बाकी आहेत. आय विश टू कॉन्ग्रॅच्युलेट सेंट जोसेफ फ्रॅटर्निटी. 140 वर्ष त्यांनी हे ट्रेडिशन चालू ठेवलेलं आहे आणि आज जेव्हा तुम्ही वेलकम सॉन्ग केलं बरं वाटलं. सगळे यंगस्टर्स होते, ऐशीज आपली संस्कृती जपून ठेवा. आणि तुम्हाला मी एक प्रॉमिस करते या स्टेजवरशी की आय विल ट्राय माय लेवल बेस्ट टू गिव्ह युअर ऑडियन्स ऑन द नॅशनल टी व्ही ऑर लोकल चॅनल्स. अँड दिस इज द प्रॉमिस, बिफोर एंड ऑफ दिस इयर आय विल ट्राय माय लेवल बेस्ट. कारण काय, मुंबई आपली क्रिस्तव आणि कोल्यांची आहे, पण कोळी लोकांना जास्ती प्रोत्साहन मिळते नॅशनल टेलिव्हिजन असो की लोकल चॅनल्स असो की कंचे बी सन सोले असो. वॉचडॉग फाउंडेशन अलॉंग विथ अदर असोसिएशन वी हॅव फॉट. आणि आम्ही बॉम्बे मुंबई फेस्टिवल होता 2010 साली, तर आम्ही त्यांना फाईट करून त्या ईस्ट इंडियन कम्युनिटीला प्लॅटफॉर्म दिला. तसंच तुम्हाला प्रॉमिस करतंय की सेम प्लॅटफॉर्म आम्ही आपले जे ईस्ट इंडियन गावणारे आहात, सिंगर्स आहात, जे बी आहात आणि ईस्ट इंडियन बँड्स जे आपले आहात, जी आपली संस्कृती जपून ठेवतात, ते तुम्हाला परफॉर्म करायला आम्ही नॅशनल चॅनल नेते लोकल चॅनलवर जरूर देऊ. थँक्यू अँड एन्जॉय युअर सेल्फ. Mr. Godfrey Pimenta, for your kind words and your constant support towards the East Indian community. Continue the good work. Ata ami request kartav Steven yani please stage var yeun Father Simon Lopez yana momento dyav. Zordar taalya vajuya. Sir, Father, we request you to please give the memento to Mr. Godfrey Pimenta, our chief guest for the night. Father, can you please give the memento to our guest of honor, Mr. Peter? Now the mementos will be given to some of the sporty members of the confraternity. Mr. Terence Gonsalves. Requesting Mr. Terence to please come on stage. Mr. Albert Gomes. Mr. Avian Criado. Trident Pereira. Lakme Criado. Velona Sutari. Simone Criado. Jacinta Coutinho and Carol Pereira. We request you all to please come up on the stage. Mr.
requesting Albert Gomes to please come up on the stage. Requesting Albert Gomes to please come up on the stage. Calling out for the names again. Evion Criado, Trident Pereira, Lakme Criado, Velona Sutari, Simone Criado, Jacinta Coutinho. We request you to please come on the stage. Request the executive body to please come on stage. We now present a trophy on behalf of St. Joseph Confraternity to Bonaventure Criado. For all his hard work, he's always working so hard for the confraternity. He's the backbone of our confraternity. कपाल कुटून बोलता नस पण मिल्यान कसे नवरे कारण हात पाय सुखी असून हाव पायकांचे कसट खाणारे माझे पाय कोणी पैसे काही लपील असतील थोरे ते उंदरा सारखा वास काढून पैसे चोरी तसारे माझे सारखे टोनीचे घरा बिपरतान दरवरे कारण तो गजन हाऊ आम्ही बायकांचे पैसे चोरणारे बायकून दारूला पैसे दिले नाही ते मी नाटक करत थोर बोलत जीव देवाला जात मी तुरे घेती सगळी पोर बायको विचार करते क खरोखर मेल आमचं बेवर ते ताम्र सोडून नेसावला लागेल काल लुगर हल्लू हल्लू माझंगार बाय बोललो टिपूर तिला खरं वाटते दारू मनी जीव दिल येरा
तुला सांगतोस मिनी जीव देवाची गम्मत त्याची भी अंगण आईली बघा थोरी हिम्मत बोलला दारूला पैसे बायकोनी जर ने दिले सांस पावत ते बाईन जाऊन हुरी मारतय तुम्हान बसवाला ये धावत आम्ही येऊ चिंता तैसा करतोस त्याच बायको आईली लरात बोलते जीव देवाला जाऊ नको तुला सांगतय परत बायकांना धमकी देवाची झाली आम्हाला आदत बोलतो जीव देवाचं नाटक करून करू एक बीजाला मदत टोनीच खपतोस मिनी बी अक्कल चाललेली ऐशी बोलतो टोनीला उंद्या मस्करीशी मी बी घेतय फाशी बायकोला रावा लागली का धावत अरे जरूर तू ये मक्षी ना कोई त्याशी तोरी कापून मानना देवर फसावरशी मग बायकोला बोलेन पाचशे दे कारून पदरांशी कारण दारूची उतारी मेरी टई नाही भल्ली कंवशी आले उठस बघा फाशी मिनी घेतली मान बघितोस बायको माझी बोंबा करावला झुमली मी समजलो टोनी येऊन देवरील मानना खाली कोणत्या टोनीवर कवा रोग आईला पक्या दिल्यान त्याला गाली हल्लू हल्लू जीभ माझी पेन येऊला लागली न देवलांचे इलायती गाण्याच्या माना आठवल्यावली लॉर्ड एम कमिंग होम दुनिया माझी खपली पण बर जायला फासाची तोरी नाही का तुटली तोरी तुटूस मी निघालू त्या टोनीच्या सोजीवर बघितय ते टोनी ठार फुगलाय त्या दिनेश बरोबर डांडुरक सोतू टोनीचे डोक्यान मारली धोतर कारण तुम्ही सांगा काय झालं असतं तोरी तुटली नसती जर या कॉम्पिटिशन झालं नसतं सांगतय खरोखर कारण गाणी गावणारे गोराय आईलंच ते माझं करावसाठी येतेर कारण गाणी गावणारे गोराय आईलंच ते माझं करावसाठी येतेर कारण गाणी गावणारे गोराय आईलंच ते माझं करावसाठी येतेर फोटोग्राफर एकशे एक फोटो कारिस त्यान तुझा एक नंबर त्यान तुझा एक नंबर एक फोटो ऐसा काल्लास तो गाजला खूप दुनियाभर त्या एक फोटो न तुनी पैसा कमाईला दंभर देशान काय परदेशान भी तुला घेतला डोक्यावर तुला घेतला डोक्यावर त्या फोटोवर तुनी कमाईला
पास पैसा कारण तो फोटो भी तू निकाल लो तस ऐसा एक गिधारा चे पूरा एक सोकरा भर पूसा वाघा चे पंजा मन जैसा मिलो तससा बाजूला सुन गाबून ठेविला माणूस किता घसा आदिवासी पोरते खाली दोनों वर्षाच होत अन्नोत खावाला म्हणून मरावला टेकलोत त्या पोराला खावाला ते गिधार टपलोत गिधार टपलोत माहिती तुला बोल तुला माहिती नव्हत अरे चकलास तुझ माहिती तुझी पल्ली तुफान बोट सत्याचे मार्गा मनी तुझा कंवस चाले खोट कंवस नाही चाले खोट एक दिस तुला एकाएक पादरीने केला फोन गिधार तैला एक नूतन तय गिधार होती तोन दुसरो मोठ गिधार अरे तुझे शिवाय कोण वाच वाच त्याला सोडून आकलेवर ठेवलीस ढोन पोराला वाचून दुर्पेशी तुझी भल्ली असती कोण पादरीचे शब्दाशी आर झाईलास तुरा खल्लास टाकिलेल पोराला कला नाही तू नी वाचविलास जेजूचे नजरे मनी जरूर जिकला असता जरूर जिकला असता लेले पापाचा पश्चाताप आवरा केलास आईलेला सारा पैसा काय करी बनवा दिलास देवला तू दिम्या टेकून छाती ठोकून लल्लास छाती ठोकून लल्लास कौरे रस त्या रस त्यान होता वाच वाच त्यांना सोडून फोटो व्हिडिओ काढता पैसा मान कमावाला यूट्यूब वर टाकीता पन्नास कैसा नाही ते त्याचा तुमचा बी तो
हाताशी तुम्ही भिजाना द्यालो मिलेल तुला त्यास हातान जा हाताशी तुम्ही भिजाना द्यालो मिलेल तुला त्यास हातान जा हाताशी तुम्ही भिजाना द्यालो मिलेल तुला त्यास हातान बैनात सगळ्यांना आज आपण आयल्या कालींचे गावान भैरव ज्वेलर्स पो आणि मला य खात्री आहे की ज्यांना सोन्याची हाऊस आहे त्यांना एकच नावावर विश्वास आहे तो आहे आपला लोकेश दादा. लोकेश दादा तुम्हाला काय काय पॅटर्न्स आहे? हे बघा आमचे पॅटर्न्स. अरे वा अंत्या मनी यश शेरचं आहे घोऱ्याचं आहे सवा शेर बी आहे आणि आपला क्रॉस बी आहे. वा अरे कमाल आहे कमाल काय डिझाईन आहे जी आपली ईस्ट इंडियन जी डिझाईन आहात जी जुनी डिझाईन आहात आणि नवी डिझाईन त्याचं एकच नाव आहे लोकेश भाई. याला टक्कर देणारा कोण नाही आहे. आम राईट वंडरफुल मस्त मजा येईल मस्त खूप बरी बरी डिझाईन आहात. तर तुम्ही सगळीजणं तुम्हाला जर का सोन्याचं कायदी करायचं आहे लोकेश भाई भैरव ज्वेलर्स कालिना येवालाच लागेल. आशा मावल्यान याच कारण गायत गाण्यान का कमजोर आय मी एके पायान तवस यो झायलाय साप माझा अपमान न बरी बरी नाती बिकुटल्यान आजो काठवर आय मी दुनियान कव नवरा मी निगे न मांडवान कल्पनात ती पोरी गोरी गोरी नाव तिचं होत फ्लोरी दिसावला जशी सारकांची परी मनान ती फल्ली गौरी वाटलं काहीशीच बांधीन मयेची दोरी चालवीन संसारी गारी पुन्हा शेवर माझ्या तिने पुरिली सुरी न कालदाच्या केल्या फारी नाकार देऊन पलाली ती घोरी Oh, oh, oh.
यानी केले लाचार सोधी काय मायेचा आधार त्यावर रोटाला पाटा काय मिलात कोण होर काय करील माझा पार योस पल्लाय मोठा इचार याच इचारन झाल्या बेजार ऐशी सोबेची पाहिजे नारजी मावर माया करील चिकार न रोज मन दूध पेरा खावाला देणार वेंगे घेऊन माया भी करणार दोन हातांचे होतीन चार न फुलवेल माझा संसार वारता समजतोस डोंगरीचे पेदरूला वाल त्यान पोरी बघावला पोरी बघितोस होती ती अंगाला जैसा भैशीचा तबेला वेन कैसा घेऊ ऐसा मना पल्ला असने ये राशीला त्या हाती नीचे सामनी यो उंदीर परेल हिला कैसा संभालू तिला शेवटी तिने बी रस्ता घेला वायला आता थर सांगता गेल्या मी थकून नशी पुरा बोल गेलय थपून माझे आशेला माव गेलय लागून चांगली शेजोली टेने देतात मारून लंगरा थोडा कसपर जाय धावून पुणे गतीस मी बी देन त्यांना दावरून नराटाला बैल घेन चुकून कोणला कमजोर जाऊ नको समजून कवा कोणतरी घेल पसंत करून माणसाची बसल्यान या सोल्या मनी करतय त्या नाव विनंती परी पोरी जर असली नजरे मनी सोडा ती माझेसाठी पैशांची नको करू तुम्ही धास्ती पाहिजे तशा उसपी नोटी बैरी असो का नाकाला चपटी चालेल या लंगऱ्यासाठी मग मी बी डावडीन खेळून कुसती मग मी बी डावडीन खेळून कुसती मग मी बी डावडीन खेळून कुसती पादिरी प्रवचन देत होता आत्मविश्वास असेल मनान ते दुनिया जिंकू शकता एक बार का लंगरापूर ऐकत बसलो होता मग शी पादरीना जाऊन भेटला सोता बोलला माझ्या आत्मविश्वास हाय आजूक जीता माना इस्पोर्टचा धावणार बनावचं हाय दोन्हीन मोठा एक पोलिओचा त्याचा पाय नीट नोत येत चालता पादरी पोनोत उत्तर पादरीनास पल्ली चिंता आठ दहा वर्ष समक्षी कागदा नाही छापून दोन्हीचा एक फासे धावणार खूप
गेलाय गाजून ऑलिम्पिक मनीतीन सोन्याची पदक मारून तोस यो पोर हाय पादरी नाव आयल कलून काल लुईस त्याचं नाव सगळी असतीन जाणून आत्मविश्वास लंगिऱ्यांनी दुनिया खेळलो ती जिंकून एंटर द ड्रॅगन सिनेमा कौरा चालला कोकरी सोकरी वलखिताना झुकत्या ब्रुसलीला उरती माशीची पाख उर्वी एक झटक्याला त्याच्या सारखा तुनी आजूक कोण नाही जलमला त्याचा एक पाय होता तोकरा माहिती नसेल कोणाला पण त्याचा आत्मविश्वास बिलकुल नाही डगमगला एक पाय कमजोर असू सारे दुनीन तो गाजेला तैसाच या गावान बी एक हिरा चमकलेला कुरले केस घारे घारे डोले गोरा गोरा मोरा एक पाय पोलिओचा पुन आत्मविश्वास पुरा गावणारा हिरो त्याचे गती कोण नव्हता दिसणारा सोलड वेट का हिंदी गाणीन कव्वाल्या गावणारा पंधरा पंधरा पोचीस गाणं गाजतय घरोघरा या गावची आनबान शान हेक्टर टिकसेरा रेल्वेचा कामगार होतास तू लोहार पुणे ईस्ट इंडियन गाण्यांचा तूस असली सोनार काय गाण्यांची रचना तुझे शब्दांना धार एकशे एक उदाहरण देऊन शिकरीस वार तुझी गाणी ऐकून माझे सारखा गावणार शिकलो गाण्यान कैसे घालावचे सबत वजनदार पोलिओचे पायाने साधिलाची कार पण तुझे काळजा पाय हेक्टर तुझी झाली हार सकालूस कावल्याना हाताशी खान खात आजूक तुझे खिरकी व तुझी बगीत बैस्तान वाटे कलेचा डोंगर तू तुझी औलाद न नाते तुझी ती कला त्यांचे रगदान हाय मुराते बाप शेर पूत सवा शेरे रायनल गावण्यान वसे दादे तुझं नाव तू जरूर गाजविल वारविल भरम साठे बाप शेर पूत सवा शेर रायनल गावण्यान वसे दादे तुझं नाव तू जरूर गाजविल वारविल भरम साठे तुझं नाव तू जरूर गाजविल वारविल भरम साठे Now
नावाचा बघा हाय मी आतोश्यान बायको माझी नातली वराटून वर्ष झाली ती कैक रे तुझू गावा मनी गावा मनी हाय मोठ आमचं घर भरपूर हाय जागा जमी खाऊन पिऊन शी सुकान आम्ही हाव हमे सबिन धास्ती खपून ते कमाई तान लाखान बायका पोर घेती संसार मांडून कायला सती वसता कमाई तन लाखान बायका पूर किती संसार मांडून कयला सती वसतान दोघी ओवा जावा जावा मायेशी वागतान नाटुंडी आमची खूप सोबीची दुबई मांची पूर करतान आपुन वलन लावील शिकून शी माय बोली संस्कृती आपली त्यांजून टिकविली याचा गर्व वाटे असली मुंबई सोडून शी बराच आपला लोक परदेशान वसलेली आगेऱ्याचा सण वांदरचा संत काजी तान हल्ली टौकट हल्ली दिसत बी नाही घुमट म्हणून आपू अरे लुटय आणि परकी गेली पूर पहिल्याची कालान बायका आपल्या निसतुबर वलुगर आत देवला जावाला पुरी वल्ली नाही घेत घालता निसकट टुकर बासली ती झालं टौकट हल्ली दिसत बी नाही घुमट पहिलाचे कालान घरची वराड मोयान पास पाटनी आठा दिसोला काजिल्या शिवाय नव्हती घराती जात पाहुनी हल्लीचे टायमान हलमनी करतात न फोनावर दिवानी केटरिंग वाल्याला ऑर्डरी देताना खरा रांधित कोणी कॉम्पिटिशनची सोली होता न काही गावा मनी संस्कृती आपली टिकवाची साठी कुसरीलाय ती निशानी गाणी ऐकून ती दुखी न उरती मतान मना मनी माय बोली आपली टिकून शी ठेवा ऐकून निस्ती नेन गाणी पोरांना आपले शिकवा तुम्ही इंडियनच्या रीती रीतीवरती कौवस नको ओवर आऊ तुम्ही माती माहिती कौवस बघा टिकून शिरेल आपली स्किन संस्कृती
तुम्ही माती येणार त्या पिढीला बी हरावी याची माहिती तवच बघा टिकून शिरेल आपली ईस्ट इंडियन संस्कृती तवच बघा टिकून शिरेल आपली ईस्ट इंडियन संस्कृती तवच बघा टिकून शिरेल आपली ईस्ट इंडियन संस्कृती जोरदार ताल्या वाजवा फॉर विक्टर अँड ट्रिनेट देशान हिंदू न मुस्लिम राजे होते महारथी त्यांचे त्या वक्तान कैला त्यांना काहीच नव्हता गमती तरी ते भांडत आपसंबंधी एक बीजाचे संती कारण त्यांना जात धर्माची त्यांचे चालले ती गमेती ऐसे वक्तान ते इंग्रज आले आई या पार करावसाठी बघितली त्यांजून डोल्याशी हिंदू न मुस्लिम ची कुस्ती करून हिकमती चालून बुद्धी केले राजे कैदी शेवटाला त्यांजून घेतली देशाची गादी एकेस धरतीचे लाल असून राजे केले त्यांजून गुन्ह्या आपसान भांडून वाविल्या रक्ताच्या नया याचाच फायदा घेऊन ते गोऱ्यांजून केला यांचा आर्या परकेचे हातान जातूस या देशाच्या चाया आयला त्यांजून घातला हुकुमशाहीचा पाया अनया भारत देशाला त्यांजून दिला इंडिया एक वर्ष शिवनवासाचा तो काल भी खपला न गुलामींचे पेरींशी यो देश झायला मोकला तरी पण हिंदू मुस्लिम धर्माचा वाद नाही मिटला याच कारणीया भारतांशी केला पाकिस्तान व्हायला उन सगळेच नाही मुसलमान केले पाकिस्तानला याच कारण त्या हिंदू नेत्यांचे पोटान लागलं दुखाला मुंगूस आना सर्पाचे सारखाच खेल हाय चाललेला तमाशा यांचा मिळतय
निवद निकीला बगावला काई ते खड़कान आपसान संती आन आपले देशा इज्जतीची करतान माती कारण या देशान हाय जास्ती हिंदूची वस्ती निवडणुकीला प्रचार करून सत्ता घेतली हाती वर्षी आत देतान परजेला दमदाटी बोलतानी या देशान भेटू हिंदू धर्माच्या गोटी सत्तेचे खुर्ची व बैसल्यान साधून जोगिनी धर्मचे मारक सोडून शिये झाल्यान राजकारणी सशे करोडाच मंदिर बांधलंय यास लोकांनी जैशिका या देशाची ताकसाल बापाची है निशानी शेतकरी मरतान त्रैला कारण सुकल्या जमिनी कुंतारूचे कारखंड्या नायांचे भरपूर पसैतानी इस हाय खरी या भ्रष्टाचारी नेतेंची कानी येणार निवडणुकी यांची भाषा नाव निशाणी आपण सगळी या धरती व जलमल्या माणसाचे रूपान कोण हिंदू कोण ख्रिस्ताव कोण हाय मुसलमान तरी पण आपण सगळी हाव रचणाऱ्याचं वरदान त्या तो कोणतेच धर्माचा कोणी करू नको अपमान यस तेली साऊ शिकवित गीता बायबल न कुराण आय सगळ्यां मोठा तुनी निहाय धर्म माणसा तुझं इमान सगळ्यां मोठा तुनी निहाय धर्म माणसा तुझं बापासनी बांधिले गलेन कौरी वग्न खांदरिलेन न कौरी शिपनी शिपिलेन वांजोटी म्हणून कौरी टेनी खालेन ग यांची तली सगळी आटलेन तव भाजीपाला नाही पिके मलेन बदलन कारण कमल फुल उफले तले आप
छे ते सोकरी जलमली गोरी रुंगाला पान साचे रूपान काय हा उचलू मी मनान काय हा उचलू मी मनान आमचे घरान देवला चान औलादीसाठी काय आम्ही केलत जीवाच रान मिल्ला माय पैसा मान चलणाऱ्यांचे पैसली थोपरान चलणाऱ्यांचे पैसली थोपरान खुशी आमचे पदरान आमचे ते सोकरी जलमली रंगाला गोरी पान आईसाचे रूपान काय हा उजलू मी मनान काय हा उजलू मी मनान आमचे घरान देवला चान औलादीसाठी काय आम्ही केलत जीवाच रान मिल्ला माय पैसा मान चलणाऱ्यांचे पैसली थोपरान चलणाऱ्यांचे पैसली थोपरान खुशी आमचे पदरान मुन आठ दिस झाले पार न लगेच वाल माझ पगार हात चोरून केलल सार मानिले जेजूशे आभार दणक्यान बावतीस करू केला इचार सेड्रिकच्यांशी जोरू उपार चार त्यांचे स्वानी सोकरी निंगेल हुशार संगी सोयरी पदरींचं नाव नोंदवाला देवलान पादरी पोचाव सुतांचा गाव शिकल्यान ते धर्माचा लिसाव शिकल्यान ते धर्माचा लिसाव नाही होणार धाव धाव सेट्रिक चेनला सगळी वलगी तांसारे गाव गाव अटलांटिक से राभाव सोकरीला देऊन पेसाव सोकरीला देऊन पेसाव ठीक सोकरीचे पदरी पदरींचं नाव नोंदवाला देवला पदरी पोचाव सुत्यांचा गाव शिकल्यांती धर्माचा लिसाव शिकल्यांती धर्माचा लिसाव नाही होणार धाव धाव सेट्रिक चेनला सगळी वलगी तन सारे गाव गाव गाजलँटिक से राभाव सोकरीला देऊन पेसाव सोकरीला देऊन पेसाव ठेवतील सोकरीचं नाव पावतीसाला खालू जेवणाचा घाट देव रॉकी कॅटररला कंत्राट जेवणाची नाही धास्ती अजिबात नुसती पाहुण्यांची बगावची वाट कौरी बी पाहुणी आली 1760 जेवण पुरी तीन मुहूर्त त्यांचे जेवणानं चौबी भरमसाट ठाणेची जेवण गोरायची दारू पावणी थोपी तीन आपली पाठ चार माणसां होईल आपली मानताट उतांचा जेजूस पाजा करू काय वाजेल तर तर पोर त्याची वाजवणे जबर पोर त्याची वाजवणे जबर मेलोडी ते एक नंबर तन भाईंदर पावती सन माझ्या करा दंबर पावती सन माझ्या करा दंबर होईल चर्चा सारे गावभर उत्तनचा
तेजस पाजा करू काय वाजे तर तर वस्तात वाली मस्तर पोर त्याची वाजवून जपर पोर त्याची वाजवून जपर मेलोडी ते एक नंबर मला बी आवती तै आवतून जायले ठाणे ते दादर आन उत्तन भाईंदर पावती सन मज करा कंबर पावती सन मज करा कंबर वलचलच्या सारे गव्हर सारे गव्हर सारे गव्हर मावशी नाटकवाल्यान तुझी इस्पितलान काम करावच सोडून शी आराम करतेस कदेरान कोणच बी काम सांगितलं ते आलस भरते अंगान फुकटच पगार देणार नाही गाठ बांधव ई डोक्यान कोणी दात तुमचे कान भरिल्यान माझे नावान सांगे हाना त्याला मग जाण्यात आवरील निसान माझी सारखी मेहनत कोण करी नाही या इस्पितलान माझे मुंडा वरती वारून साखर हसून नको घेऊ मालकीन समजून कोणी आया ते मावशी ते तान बोलून औकादीन रेखू नको डोकं फिरून नाही ते नोकरी वशी देन तुला कारून नाकाची वरती पाणी केलाय जाऊन माझी इज्जत का उघडाव कारून अशी नोकरी वर नाही लाट मी मारून कामाची कमती नाही चल मिलून बायकांचे इस्पितलांचा मी हाय डॉक्टर नाव माझ गाजलंय शारोशार हाशील तुला खबर बायका जवळ येतान इस्पितलान वक झाल्यावर पोरपोवाचे पुरस दमदा ती करतेस त्यांच्यावर त्यांचे नवरे न सांगतेस का नावला दुजन साखर नाश्ता कवं जेवण मागतेस तोंड करून शी जबर बोर झाल्यावर बक्षीस मागते जबरदस्ती त्यांवर नाही दिले ते वाईट आशीर्वाद झाले त्यांच्यावर तुम्ही भीन धुपलेली हात उदाशी बरी बायका न बघता पापी नजरेशी तपाशी टाकायला बी हात लावूनशी फसविता लोकांना पैशान लुटूनशी सात बालत जर होत असेल आरामशी ते पोटाशी बायकांना घेता घाबरूनशी सांगता धोका माझे धर्मशाला केलंस तुनी जाऊन आई फुकट रांधूनशी नेतेस घरा मनी घरची कापड ऐन धवीतेस अंचा वापरून पाणी वकन अंची चोरून इकी तेस दुकाना मनी छाती ठोकून कबूल करते सगळं केलंय मीनी पगार कमती देतान
नखाम काटता ढोरा वाणी कंजूस औरी झाईलस का गुवान शिकाराल नानी पैशाचे लालचीन खोट काम घेता करून तुम्ही गर्भपात करता गुपचुपशी इस्पितलान पोऱ्या क पोरी हाय तपाशिता गर्भान सरकारानी पण निघातलं या कामात आता सगळं हानेन पोलीसचे नजराने चुकलू माफ लाचीन झाल तुम्ही सैतान बंद करीन पापांचे कमायचं दुकान पगार वाढवीन सगळ्यांना नर्सिंग सन्मान इमानदारीशी काम करीन इस्पितलान पगार वाढवीन सगळ्यांना नर्सिंग सन्मान इमानदारीशी काम करीन इस्पितलान इमानदारीशी काम करीन इस्पितलान
We honor our judges by giving them mementos, Cyril Gracious and Joseph Fonseca. Please let us have a round of applause for our judges for the night. Ani Valley Master, Jesus Band Uttan Lapan Samman Deuya, without which the competition wouldn't be successful. आता आपण प्राइजेसला जाऊया. सीरियस सोलोच्या कॅटेगरीमध्ये प्राइजेस पहिला देऊया. सीरियस सोलोमध्ये फोर्थ प्राइज जात आहे रेनी, आयटम नंबर 20. सॉन्गचं नाव फोटोग्राफर. फोर्थ प्राइज रेनी, आयटम नंबर 20. जोरदार ताल्या वाजूया. नंबर एक फोटो ऐसा कालास तो गाजला खूप दुनिया भर त्या एक फोटो नतुनी पैसा कमाईला दंभर देशान काय परदेशान भी तुला घेतला डोक्यावर. सीरियस सोलो मधी थर्ड प्राइज जातय सावियो, आयटम नंबर 17. गाण्याचं नाव देवदूताचा अवतार. सावियो, आयटम नंबर 17. सावियो बिगिन नाव. सीरियस सोलो मधी सेकंड प्राइज जातय सिसिलिया, आयटम नंबर 12. गाण्याचं नाव नाजूक फुलं. सिसिलिया, आयटम नंबर 12, सीरियस सोलो सेकंड प्राइज. फर्स्ट प्राइज जाते जेसिंटो, आयटम नंबर 22. गाण्याचं नाव आत्मविश्वास. जेसिंटो, आयटम नंबर 22, फर्स्ट प्राइज सीरियस सोलो. पोलिओचा त्याचा पाय नीट नोत येत चालता पादरी पोनोत उत्तर पादरी नास पल्ली चिंता आठ दहा वर्ष मक्षी कागदा नाईल छापून दुनीचा एक फासे धावणार खूप गेलाय गाजून ऑलिम्पिक मनीतीन सोन्याची पदक मारून तोसियो पोर हाय पादरी नावायल कलून कालुई. आता आपण जाऊया कॉमेडी कॅटेगरी मध्ये.
कॉमेडी मधी फोर्थ प्राइज जाता है जस्टिस आइटम नंबर 21 फोर्थ प्राइज जस्टिस आइटम नंबर 21 गाण्याचे नाव मंग मी भी बरी बरी नाती भी कुठल्यान आजो खाटवर हाय मी दुनियान कवा नवरा मी निंगे न मांडवान कॉमेडी मध्ये थर्ड प्राइज आता है थर्ड प्राइज जेरल्ड अँड जॅनिस आयटम नंबर 28 जेरल्ड अँड जॅनिस आयटम नंबर 28 गाण्याचं नाव कंजूस कोणी दात तुमचे कान भरिलान माझे नावान सांगी हाना त्याला मग जाण्या दावरील दिसान माझी सारखी मेहनत कोण करी नाही या इस्पितलान माझे मुंडावर तिवारशी गेले तुमची शान साखर हसून नको घेऊ मागीन समजून कोणी आया ते मावशी ते तान बोलून औका दिन रे घेऊ नको डोकं फिरून सेकंड प्राइज जाते स्टीफन आणि कॅफ्रिना आयटम नंबर 16 गाण्याचं नाव बोक्याचे उशाला मावर पहिला कामाचा वाग तू हो कॉमेडी मध्ये फर्स्ट प्राइज जातय जॉसलिन आयटम नंबर 19 गाण्याचं नाव बरं झालं दोरी कॉमेडी फर्स्ट प्राइज जॉसलिन पैसे चोरी तसारे माझे सारखे टोनीचे घरा पिपरतान दरवरे कारण तो गजन हाऊ आम्ही बायकांचे पैसे चोरणारे बायकून दारूला पैसे दिले नाही ते मी नाटक करत थोरा बोलत जीव देवाला जातय मी तू रे घेती सगळी पोरा बायको विचार करते क खरोखर मेला आमचं बेवरा ते ताम्र सोरून नेसावला लागेल काल लुगरा आता आपण जाऊया उरता कॅटेगरी मध्ये फोर्थ प्राइज रेविन अँड स्वीटी आयटम नंबर 13 फोर्थ प्राइज रेविन अँड स्वीटी आयटम नंबर 13 गाण्याचं नाव आहे संस्कृती घालतान इजारी औलादी आमच्या घालतान इजारी तू एक वर आडले ती नेसतय सारी तू एक वर आडले ती नेसतय सारी ती लाव लुगऱ्याची उरता कॅटेगरी मध्ये उरता कॅटेगरी मध्ये थर्ड प्राइज क्रेल आणि वेरोनिका आयटम नंबर 4 गाण्याचं नाव आहे झटका आयटम नंबर 4 क्रेल आणि वेरोनिका बेगिन बेगिन नको वक्त करू मावर बोटी निशी देऊ आपले कामाला वाऊ सुरू मावर देवरावच काम सारू उरता कॅटेगरी मध्ये सेकंड प्राइज जातय टेरन्स अँड रोविना आयटम नंबर 18 गाण्याचं नाव आहे वराट गाजून पालून ईस्ट इंडियन रीती टेरन्स आणि रोविना आयटम नंबर 18 आवडी कला तू पल्लय सासिन माझे मैचे जो स्पिन सोकरीच वरात कॅन करून दावरी आवडते तुझ पावनी घरण भरतीन नाटी स्वस्ती उरेतीन मांडवा पासून पाच पाच दिवगा जीतीन उरता कॅटेगरी मध्ये फर्स्ट प्राइज जातय स्टॅनी अँड सिंड्रेला आयटम नंबर 2 गाण्याचं नाव आहे संस्कृतीचा अभिमान
Stanley and Cinderella, item number 2. Indian competition ta sola te tan sanskruti tikwala Indian lugri na sun kambarela opening korat sartan gawala warwallanza yaad parte yawaktala warwallanza yaad parte yawaktala Thank you to all our guests for gracing our occasion today. St. Joseph Confraternity cha 140 varshacha sohla tar khupach gajla. Aasha kartau kai confraternity aishis varat javi ani aishit sohle chalu theva. This is Amerilisa Gonsalves. And this is Anastasia D'Souza. Signing off. Bainot saglana.